डॉक्टर काकोडकर यांचं सुरुवातीलाच अभिनंदन करतो. अभिनंदन एवढ्याचसाठी कारण गोमंतकचा संपादक म्हणून मला दर आठवड्याला किमान 20 पुस्तकं येतात मराठीतून, जी महाराष्ट्रातील नामवंत प्रकाशकांनी प्रकाशित केलेली असतात. आणि त्याच्यामध्ये कित्येक कविता संग्रह असतात जे अत्यंत गाजलेल्या कवींचे संग्रह असतात. महाराष्ट्रातील अत्यंत नामवंत अशा प्रकाशन संस्थांनी ते काढलेले असतात. आणि त्या तुलनेनं जर हा दिलीप बोरकर, माझा मी तर दिलीप बोरकरच्या बिंब प्रकाशनाच्या वतीने काढलेला जर संग्रह मी पाहिला तर मला वाटतं हा त्या स्पर्धेमध्ये कुठे कमी नाही. इतका अप्रतिम देखणा आणि हातात घेऊन पाहत राहावा आणि पाहिल्यानंतर तो वाचत राहावा अशा पद्धतीचं आहे. आणि डॉक्टरांचे चित्र तर अप्रतिम आहेत. डॉक्टर कलांमध्ये मला वाटतं जपानी हायकू हा जो प्रकार अत्यंत लोकप्रिय आहे. त्याच्यामध्ये 3 ते 4 ओळीच्या छोट्या कविता आणि त्यांना अत्यंत साजेसं असं चित्र, अशा तऱ्हेची ती कल्पना होती. आणि त्यावर मराठीमध्ये किंवा देशी भाषांमध्ये अनेक प्रयोग झालेले आहेत. कोकणीमध्ये ते खूप कमी झालेले आहेत, परंतु उशिरा का होईना अशा तऱ्हेचं एक सुंदर अप्रतिम लेखन संग्रह आलेला आहे. त्यामुळे मी कवी आणि चित्रकार दोघांचंही अभिनंदन करतो. जपानी हायकू असं मी म्हटलं सर पुष्कळपणे आलेलं आहे. आणि त्याचवेळी मला एक तुझे कविता दिली, तुझे ते पाण्यात डुबकी घेणे अन स्वैर तरंगणे, सुचित काही गवसले तर खाणे साऱ्यांबरोबर गीत गाणे. सुंदर, म्हणजे हायकूला अगदी जवळ जाणारी अशी कविता आहे. पण तुझ्या सगळ्या कविता खूप अप्रतिम आहेत. पुस्तकही अप्रतिम असल्यामुळे दिलीपनं सांगितल्याप्रमाणे एका पुस्तकाची किंमत 250 रुपये, ती सुद्धा जास्त नाहीये. त्यामुळे प्रत्येक जण इथं आलेला माणूस एक पुस्तक घेऊन, 1 किंवा 2 पुस्तक घेऊन घरी जाईल अशी मला स्वतःला हे उमेद आहे आणि खात्री आहे. गोमंतकचा संपादक या अशा कार्यक्रमात काय करतो असा प्रश्न मी व्यासपीठावर बसलेला मलाच पडला होता. कारण माझं बोलतो एक कवी म्हणून अत्यंत सुंदर सुरेख असं त्यांनी भाषण केलं. आणि मला आठवण झाली डॉक्टर मनोहरराय सरदेसाई यांची. मनोहरराय सरदेसाई असे ते स्वतः कवी होते, फ्रेंच भाषेवरती त्यांचं अत्यंत प्रभुत्व होतं आणि ते अप्रतिम बोलत. कुठल्याही कविता संग्रहाला त्यांना बोलवलं जायचं आणि ते बोलत. त्यांच्यानंतर एक कविता संग्रहावरती इतकं सुंदर बोलणार एक सुंदर अप्रतिम असं भाषण मी माधव बोरकरांचं ऐकलं. आणि त्यानंतर मला वाटलं एक संपादक म्हणून इथं माझं काही काम नाही. आणि इनफॅक्ट मी जेव्हा इथं आलो तेव्हा मला नुतन देवाने एकच सांगितलं, हा कार्यक्रम आम्ही अर्ध्या तासात आटोपणार आहोत, कारण माधव बोरकरांना वरती आणखी कार्यक्रम आहे. त्यामुळे मी असं सांगून आलो होतं की मी इथे येणार, व्यासपीठावर सांगणार की अप्रतिम कार्यक्रम, अप्रतिम पुस्तक आणि दोघांनाही मी शुभेच्छा देतो आणि मी कार्य असणार आहे. त्यामुळे त्यांना मी यानंतर मीच सुचवलं की तुम्ही एवढं हॉल छान भाड्याला घेतलेलं आहे, प्रदर्शन मांडलेलं आहे, माधव बोरकरांना भाषण करून जाऊ द्या. त्यांना जरा आतमधून वाईट वाटत होतं की माधव बोरकरांना कसं पाठवलं. तर हे तुम्ही सांगू त्याच्यामध्ये काय आहे, तो माझा मित्र आहे आणि मी माधव बोरकर सांगितलं तुम्ही भाषण करा आणि तुम्ही जा. आणि त्यानंतर खरं म्हणजे हा कार्यक्रम पुढे चालवता येईल असं मला वाटलं. आणि मला वाटतं त्या दृष्टीनं अनेकांना बोलता आलं आणि तुमच्या या संदर्भाची तारीफ पण तुम्हाला ऐकता आली. हे खूप चांगली घटना आहे, कारण अशी तऱ्हेची पुस्तकं घेणं, पुस्तकांवर बोलणं आणि कवितांसंदर्भात ऐकणं हा सुद्धा एक आनंद उत्सव असा असतो. आणि दिलीपनं तर एक छान वाक्य सांगितलं, आज प्रत्येकाच्या घरात एक देवारा असतो, पण पुस्तक संग्रह असतो का? पुस्तकाची एक आरमार किंवा आपण ज्याला म्हणतो कपाट, किती लोकांच्या घरात चांगल्या पुस्तकांचा संग्रह आणि कपाट आहे. हा खरं म्हणजे एक अत्यंत संशोधनाचा विषय. चांगली चित्र काय हे सुद्धा पाहायला एक दृष्टी लागते आणि दृष्टी सहज येत नाही. जसं संगीत समजून घेण्यासाठी किंवा चित्रपट, आपण चित्रपटांना जातो, चित्रपट पाहतो, पण चित्रपट पाहण्यासाठी दृष्टी लागते. चित्रपट कसे पाहावे या संदर्भात आता पुण्यामध्ये फिल्म इन्स्टिट्यूटमध्ये आता कोर्सेस सुरू झाले आहेत. पण आता नवीन प्रकारचे अनेक एक्सपेरिमेंटल मुव्हीज इतक्या मोठ्या प्रमाणावर येत आहेत की ते कसे पाहावे या संदर्भात एक दृष्टी विकसित करायला लागते. तसं चित्र कशी पाहावी, कविता कशा वाचाव्यात, त्यांचा रसानुभव कसा घ्यावा या संदर्भात एक दृष्टी आहे आणि ती सर्वांना दृष्टी येत नाही. त्यामुळे प्रत्येकानं आपल्या घरात एक कपाट असावं, चांगली पुस्तकं असावीत. बिंबने चांगली पुस्तकं काढली, जाग प्रकाशनानं काही चांगली पुस्तकं काढली, मराठीमध्ये, इंग्रजीमध्ये एवढी चांगली आत्मचरित्र येत आहेत
ती त्यांची काही प्रती प्रत्येकाच्या घरात असणं महत्वाचं आहे. त्यामुळे पुस्तकांवर किती खर्च येतो. एक पुस्तकात जवळजवळ 1,000-1,500 पानांचं पुस्तक आज 500 ते 600 रुपयांना मिळतं. एक पुस्तक विकत घेतलं तर 3 पिढ्या वाचता येते. त्यामुळे अशा तऱ्हेची पुस्तकं प्रत्येकाच्या घरात असणं महत्वाचं आहे. त्यामुळे पुस्तकांवर किती खर्च येतो. एक पुस्तकात जवळजवळ 1,000-1,500 पानांचं पुस्तक आज 500 ते 600 रुपयांना मिळतं. एक पुस्तक विकत घेतलं तर 3 पिढ्या वाचता येते. त्यामुळे अशा तऱ्हेची पुस्तकं प्रत्येकाच्या घरात असली पाहिजे. कारण जर पुस्तकं नसतील तर तो माणूस किती शिक्षण घेतलेला असो, तो किती पैसे कमावलेला असो, त्याची बुद्धी आणि त्याचा बुद्ध्यांक किती राहतो तो मी मागच्या 1-2-3 वर्षात पूर्णपणे अनुभवत आहे. मला एक पणजीमधला डॉक्टर भेटला. त्याचं एक मोठं हॉस्पिटल आहे, खूप पैसे कमवतात. मला म्हणाला, राजू मी मोदी भक्त आहे. ही गोष्ट इलेक्शनच्या आधीची. मी त्याला म्हटलं छान, तुम्ही मोदी भक्त नाही आहात. मी त्याला म्हटलं तुम्ही अंध भक्त आहे. कारण मागच्या 2-3 वर्षात ज्या ज्या काही घटना घडत आहेत या घटना ऐकल्यानंतर, वाचल्यानंतर, अनुभवल्यानंतर तुमच्या मनामध्ये मी भक्त आहे, अंधभक्त आहे असा विचार तरी कसा येऊ शकतो. याचं मला आश्चर्य वाटतं आणि याचा मला धक्का बसतो. आणि एक संपादक, एक पत्रकार म्हणून मला वाईटही वाटतंय. कारण आपला विचारवंत असा विकला गेलेला कसा आहे आणि तो विकल्या गेल्यामुळे पणजीची आज अवस्था काय झालेली आहे. पणजीमध्ये आज फिरता येत नाही. मागची 3 वर्ष स्मार्ट सिटीमुळे लोकांना फिरता येत नाही. लोक खड्ड्यात पडतायत. 1-2 लोकांचा मृत्यू झालेला आहे. दुसऱ्या बाजूला कला अकादमीची जी काय परवड, कला अकादमीची जी काय अवस्था झालेली आहे त्या संदर्भात पणजीमधला एकही माणूस बोलत नाही. पणजीमध्ये एवढे श्रीमंत लोक राहतात, एवढे विचारवंत लोक राहतात, एवढे व्यावसायिक लोक राहतात. एकाही माणसानं त्याबद्दल द्र काढलेला मी ऐकलेला नाही. आणि आम्ही जेव्हा कॅमेरा घेऊन त्यांच्या दारात जातो, दुकानात जातो, ते म्हणतात आम्हाला बोलायचं नाही. पण बोलणार कोण. मी त्याच संदर्भात बोलतोय की गोवा आपला एवढा छोटा आहे. आज जवळजवळ गोवा मुक्त होऊन जवळजवळ 62-65 वर्ष झालेले आणि गोवा घडवण्याची प्रक्रिया संपलेली नाही. गोवा अजून घडतोय आणि या घडवण्याच्या प्रक्रियेमध्ये 62 वर्षानंतर गोव्याचा माणूस अल्पसंख्याक झाला. या गोव्यात कोकणीच नाही, मराठी मानणारे, भाषा मानणारे अनेक लोक असतील, पण गोवेकर आम्ही ज्यांना म्हणतो हे गोवेकर अल्पसंख्याक झालेले. आणि दरवर्षी एक नवीन झारखंड, एकीकडे महाराष्ट्रातील लोक गोवे द्यायचे, त्यामुळे आम्ही तोंड वाकडं करायचं. आज हिंदी भाषिक लोक गोव्यात येत आहेत. आणखी काही वर्षानं गोव्याची लोकसंख्या 25 लाख होईल. त्याच्यामध्ये गोव्याची मूळ गोवेकरांची लोकसंख्या केवळ 6 लाख होणार आहे. त्यामुळे आजच आम्हाला विचारवंतांना, लेखकांना, बुद्धिवाद्यांना आणि व्यावसायिकांना विचार करावा लागणार आहे की आम्ही गोवेकर म्हणून या गोव्याच्या जडणघडणीमध्ये काय हिस्सा घेतला आणि पुढे जो गोवा आकार घेणार आहे त्या आकार घेणाऱ्या गोव्यात आमचं योगदान काय. मला वाटतं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. ही जबाबदारी यासाठी आहे की गोवा घडवण्याची ही प्रक्रिया संपलेली नाहीये. या घडवण्याच्या प्रक्रियेमध्ये आम्हाला सगळ्यांना योगदान द्यावं लागणार आहे. नाहीतर पुढची पिढी आम्हाला माफ करणार नाही. गोव्याचं पर्यटन ज्या दृष्टीने चाललेलं आहे त्या दृष्टीत आमचं योगदान काय. गोव्याचं मायनिंग ज्या पद्धतीनं चाललेलं आहे त्यामध्ये आमचं योगदान काय. गोव्याच्या मायनिंग चालू असताना गोव्यामध्ये 25,000 कोटी कमावणारे वर्षाकाठी हा पैसा गेलाच होता. या प्रश्नावरती कोणी काही बोलत नाही आणि आम्ही प्रश्न विचारत नाही. मला वाटतं ह्या सगळ्या गोव्याचं राजकारण, गोव्याचं अर्थकारण, गोव्याचं समाजकारण अत्यंत घरंगळत गेलेलं आहे. त्या संदर्भात मागच्या 60 वर्षात आम्ही आमची मतं व्यक्त करू शकलो नाही. त्या संदर्भात आम्हाला भूमिका नाहीये. आम्ही केवळ स्वतःला एक व्यावसायिक म्हणवतो, गोव्याचे नागरिक म्हणवतो, पण नागरिक म्हणून त्या जबाबदाऱ्या आम्हाला दिलेल्या आहेत. जबाबदाऱ्या आमच्यावर येऊन पडलेल्या आहेत. त्याचं उत्तरदायित्व आम्हाला देता आलेलं नाहीये. त्यामुळे पुढच्या आगामी पिढ्या आम्हाला दोष देणार आहेत आणि आम्हाला हा दोष घ्यावाच लागेल. कारण या जडणघडणीमध्ये आम्हाला काहीच रोल नाहीये, आम्हाला काहीच भूमिका नाहीये आणि आम्ही अत्यंत लाचार, असहायपणे पणजीतील नागरिकांप्रमाणे जे काही घडतंय ते मुकाटपणे डोळे झाकून पाहतो. या पुस्तक प्रकाशनाच्या निमित्तानं सगळे इथे अनेक व्यावसायिक, लेखक, विचारवंत माझ्यापुढे बसलेले आहेत. त्यामुळे मला हे अत्यंत तीव्रतेनं बोलावं लागलं. कोणालाही दुखावण्याचा माझा हेतू नव्हता.
परंतु अशा पद्धतीनं मला वाटतं पुन्हा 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 बोलावं लागेल. त्याशिवाय गोमंतकीय माणूस उभा होणार नाही. गोमंतकाच्या माणसाच्या आतमध्ये काहीतरी जे एक पेटावं लागतं, एक पेटून उठावं लागतं, तशा तऱ्हेची भावना निर्माण होणार नाही. आणि आम्ही अत्यंत निस्तेज होत जाऊ आणि निस्तेज होत गेल्यानंतर माणसाची काय अवस्था होते, लोखंडाचा गोळा होऊन पडणं तशा प्रकारे आम्ही एक गोळा होऊन पडणार आहोत. आणि पुढच्या 10 वर्षात तर आम्हाला कुठली भूमिकाच नसणार आहे, कारण राजकारणही आमच्या हातातून गेलेलं असेल याची मी तुम्हाला आठवण करून देऊ इच्छितो.